नमस्कार, मैं डॉक्टर सोनाली मळगावकर, IVF कन्सल्टंट, प्रो जेनेसिस फर्टिलिटी सेंटर। आजच्या जागतिक IVF दिनाच्या सर्वांना शुभेच्छा। मातृत्वाशिवाय, पालकत्वाशिवाय पूर्णत्व नाही असं म्हणतात। वर्षानुवर्ष वंदत्वाशी झगडणाऱ्या, आई बाबा होण्याचं स्वप्न बघणाऱ्या, ज्यांना निसर्गत आणि सिंपल आणि कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटमध्ये रिझल्ट येत नाही, अशांना IVFद्वारे एक आशेचा किरण मिळाला आहे। गेल्या 40 वर्षात IVFमध्ये अनेक तंत्रज्ञानामध्ये ॲडव्हान्समेंट झाली आहे, त्यामुळे संपूर्ण वंदत्वाच्या क्षेत्रात एक प्रकारची रिव्हॉल्युशन आली आहे। त्यामुळे IVF ही सगळ्यात प्रभावी, म्हणजे ॲवेलेबल ट्रीटमेंटपेक्षा 4 ते 5 पट अधिक सक्सेस देणारी आणि सर्वात फास्टेस्ट, म्हणजे कमी वेळात रिझल्ट देणारी उपचारप्रणाली ठरली आहे। सध्याच्या काळात अनेक नवनवीन उपचारांची दालनं उभी करून दिली आहेत, त्यामुळे आधी जेव्हा गर्भधारणा वय वाढल्यानंतर जवळपास अशक्य मानली जायची, कॅन्सरसारख्या कंडिशनमध्ये फर्टिलिटी जवळपास संपुष्टात यायची, शिवाय सध्या प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनचा जमाना आहे, त्यामुळे जेव्हा उशिरा लग्न किंवा करिअर ओरिएंटेशन यामुळे स्त्रीला वंदत्वाशी झगडावं लागतं, तर अशा कंडिशनमध्ये ॲज अ प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून सोशल एग फ्रीझिंग, क्रायो प्रिझर्वेशन, एम्ब्रियो फ्रीझिंग, वेगवेगळे डोनेशन प्रोग्राम्स, याच्यामुळे स्त्रीसाठी एक प्रकारचं वरदान IVF हे ठरलं आहे। ॲक्च्युली 6 मधल्या 1 जोडप्याला वंदत्वाची समस्या असून देखील फक्त 1 to 2% पेशंट ट्रीटमेंटसाठी पुढे येत आहेत, त्यामुळे गरज आहे ती IVF सारख्या अतिशय प्रभावी उपचाराचा डोळसप्रमाणे अंगीकार करण्याची। थँक्यू अँड हॅपी वर्ल्ड IVF डे टू ऑल।